पहिलीच भावानी झाली त्या रंगवल्या। मित्रांनो कसली गावली बघा, मस्त मोठी या वेळात गावली। या खात्याच्या जाऊ बघूया, एक डब्यात ठेवतो काय बघा, ते बघा कसली मोठी आहे बघा। या के ह्याच्यात घे। नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो आज आपण जातो खेकडे पकडू, पण ते बिळातले खेकडे। आज बघायचे बिळातले खेकडे कसे करतात, मी पण पहिल्यांदाच काढतोय, ट्राय करूया। सृष्टी आहे आपल्यासोबत, होडी ओलवता। आता आम्ही या साईडने असे नदीच्या साईडने शोधत जातो। तर बघूया काय भेटतं आपल्याला। मित्रांनो व्हिडिओ नक्की इंटरेस्टिंग होईल। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करू विसरू नको। चला तर आता बघूया आपल्याला काय भेटतं काय। मॅडम होलवतात, बघूया आता।